नाही. Okay. So if suppose here we have water, हे एक suppose याच्यामध्ये पाणी भरलेलं आहे. If we consider this as a system, okay, wait 1 second. I have a call from the. सॉरी. तर याच्यामध्ये सपोज आपण स्टेट पाहतोय. स्टेट म्हणजे काय सिस्टमची, आणि त्याच्या रिलेटेड अजून थोड्या टर्म आहेत, त्या म्हणजे प्रोसेस, सायकल आणि पाथ. ओके, हे आपण आज पाहणार आहोत. तर ही एक सिस्टम आहे. ओके, सो या सिस्टमच्या प्रॉपर्टीज आहेत. काय प्रॉपर्टीज आहेत त्याच्या? कोणत्या प्रॉपर्टीज आहेत या सिस्टमच्या? ही जर सिस्टम आपण कन्सिडर केली तर याच्या कोणत्या प्रॉपर्टीज आहेत? कोणत्या प्रॉपर्टीज आहेत त्याला? प्रेशर, व्हॉल्यूम. प्रेशर आहे, व्हॉल्यूम आहे, त्याच्यानंतर डेन्सिटी डेन्सिटी आहे, त्याच्यानंतर टेम्परेचर आहे. ओके, पण आपण मोस्टली प्रेशर, टेम्परेचर आणि व्हॉल्यूम याच्यावरती फोकस करणार आहोत. जर इफ सपोज दिस इज स्टेशनरी, सो हिअर वी गेट, म्हणजे इथं आपल्याला मिळणार आहे ते म्हणजे प्रेशर, त्याची एक व्हॅल्यू मिळेल. करेक्ट, इथं कारण हे थांबलेलं आहे, पण त्याच्यामध्ये एनर्जी इंटरॅक्शन व्हायचं थांबलेलं आहे. ओके, तर इथे एक प्रेशर मिळेल आपल्याला. सपोज दिस प्रेशर इज ऑफ 10. I will not provide unit. Then volume, suppose 50. ओके, आपण याच्याशीच रिलेटेड बघू. बाकीच्या टर्म्स प्रेशर आणि व्हॉल्यूमच्या रिलेटेड बघू. ही एक टर्म आहे, बरोबर आहे? बरोबर आहे, ही एक सिच्युएशन आहे. समजतंय का? समजतंय का स्टेट पर? ठीक आहे, तुम्ही समजतंय नाही समजतंय काय सांगत नाही. यस सर. ओके, इथं पाहू आपण. ओके, ही एक सिलेंडर आहे आणि हा पिस्टन आहे. हे तर दिसतंय? येस सर. थोडस ऍक्टिव्ह राहा, बोलत चला, शिवाय कळणार नाही काय काय चाललंय काय नाही. तुम्हालाही कळणार नाही, मलाही कळणार नाही. वन वे फक्त लेक्चर होईल आपलं. तर हे एक सिलेंडर आहे, त्याच्यामध्ये ही पिस्टन आहे. ओके, जर आपण याला पहिली कंडिशन म्हटलं, याला काय म्हटलं आपण? पहिली कंडिशन म्हटलं, तर या ठिकाणी आपल्याला याचं जे काय प्रेशर आहे ते आपल्याला मेजर करता येईल का? येस सर. मेजर करता येईल. त्याच्यानंतर इथं व्हॉल्यूम मेजर करता येईल का? येस सर. तसंच आपण इथं टेम्परेचर मेजर करू शकतो का? येस सर. जर आपण ही सिस्टम कन्सिडर केली तर. ओके, मग हीच सिस्टम मी इथं प्लॉट करतो. सपोज हिअर वी हॅव प्रेशर
and on x-axis we have volume. y-axis वरती प्रेशर घेतला आणि x-axis वरती व्हॉल्यूम घेतला. तर ही एक त्याची कंडिशन आहे, बरोबर. ही एक सिस्टमची काय आहे, कंडिशन आहे, ज्या ठिकाणी मला प्रेशरची एक्झॅक्ट व्हॅल्यू मिळते, टेम्परेचरची एक्झॅक्ट व्हॅल्यू मिळते, व्हॉल्यूमची एक्झॅक्ट व्हॅल्यू मिळते. तर अशी जी कंडिशन आहे याला आपण एक स्टेट म्हणतो. ठीक आहे. Yes, sir. म्हणजे सपोज इथं हे प्रेशर सपोज 10 असेल. ओके, प्रेशर सपोज 10 असेल, व्हॉल्यूम काहीतरी असेल इथं. मग हे सगळ्या ज्या व्हॅल्यू आहेत त्या मी जर ग्राफवर प्लॉट केल्या तर सपोज हा इथं स्टेट 1 आहे. या स्टेटला मला काय मिळतात, एक्झॅक्ट व्हॅल्यू मिळतात, बरोबर आहे. इथं प्रेशर किती असणार आहे या स्टेटला, इथं लिहिले मी 10 प्रेशर असणार आहे इथं, बरोबर आहे. आता ही सिस्टम एका स्टेट मधून दुसऱ्या स्टेट मध्ये मूव्ह होते. म्हणजे काय होतं, व्हेन देअर इज चेंज इन प्रॉपर्टीज. ओके, जर प्रॉपर्टीज मध्ये चेंज झाला कोणत्याही कारणास्तव, मग आपण एनर्जी ऍड केली किंवा त्याच्यामधून एनर्जी काढून घेतली, ठीक आहे, तर किंवा पोटेन्शियल डिफरन्स मुळे एनर्जी इंटरॅक्शन झालं, तर त्याच्यामुळं सिस्टम मध्ये चेंजेस होतात, म्हणजे प्रॉपर्टीज मध्ये चेंजेस होतात. जसं की ही आपण उलट घेतली, ही फर्स्ट आणि सेकंड घेतली, काय अडचण नाही. इथं ही जी पिस्टन आहे ही या डायरेक्शनने मूव्ह केली, म्हणजे इथं जे असणारं वर्किंग सबस्टन्स आहे ते एक्सपांड झालं. एम आय राईट? Yes, sir. Yes, sir. ओके, एम आय राईट? म्हणजे इथं प्रेशर रिड्यूस झालं की इन्क्रीज झालं? Reduce. Reduce. तर प्रेशर रिड्यूस झालं आणि व्हॉल्यूम Increase. इन्क्रीज झालं. मग आता इथं आपण याच्या खाली तर जाऊ शकत नाही आता या ग्राफ मध्ये. म्हणजे ही सेकंड स्टेट आली, इथून पिस्टन मूव्ह झाली आणि इथून मूव्ह होऊन इथं येऊन थांबली, बरोबर. इथं येऊन थांबली म्हणजे बॅलन्स झालं परत एकदा सगळं. समजतंय? Yes, sir. Yes, Yes, sir. sir. इथं ती बॅलन्स झाली म्हणजे ही सेकंड स्टेट आहे. मी इथं दुसरा ग्राफ काढतो. हा एक ग्राफ, म्हणजे ही पहिली डायग्राम आणि दुसरी डायग्राम, याच्यावरून मी दुसरा ग्राफ काढतो इथं. If y-axis is for pressure and x-axis is for Volume. volume. If we consider this one is the state for this diagram, and when this piston move in the outward direction, the pressure goes on decreasing. The pressure goes on decreasing and volume goes on increasing. So the graph will be like that. And here, when all pressure or the forces inside the system get balanced, at that time again system acquire one state. Correct? समजलं? Yes, sir. फोर्सेस ज्या वेळेला बॅलन्स होतील त्या वेळेला परत एकदा ही सिस्टम एका स्टेट मध्ये जाऊन थांबेल. ओके, एका पर्टिक्युलर याला इथं परत आपण याचे प्रेशर मोजू शकतो, जिथं आपल्याला एक्झॅक्ट प्रेशरची व्हॅल्यू आपल्याला कळू शकते, बरोबर आहे. म्हणजे ही जी पहिली सिच्युएशन होती त्याला आपण स्टेट म्हणतो. त्याला काय म्हणतो? स्टेट. समजली स्टेट? Yes, sir. हा. Yes. आता ही पहिली स्टेट होती आणि प्रॉपर्टीज मध्ये चेंज झाला म्हणून ही जी सिस्टम आहे ती सेकंड स्टेट मध्ये गेली. आय विल राईट सेकंड ओनली हियर. ओके, ही फर्स्ट स्टेट आणि ही सेकंड स्टेट. ओके, या दोन स्टेट झाल्या. आता ही स्टेट म्हणजे एका स्टेट मधून दुसऱ्या स्टेट मध्ये ज्या वेळेला सिस्टम मूव्ह होते त्या वेळेला आपण म्हणतो की तिथं एक प्रोसेस झाली. समजते?
Yes, sir. So what Yes, is sir. meant by process? Any change that a system undergoes from one equilibrium state to another. One equilibrium state to another. इक्विलिब्रियम स्टेट म्हणजे ज्या ठिकाणी कोणत्याही प्रकारचे फोर्सेस वगैरे जे काय आहे ते सगळे कसे असतात, बॅलन्स असतात. गेट इट? Yes, So sir. we call it as state. Now tell me, if suppose again there is changes in the system, and if suppose system move in this direction and it stops here. मला सांगा, आता एक क्वेश्चन आहे, why this system changes from state 1 to state 2 or from state 2 to this one is now state 3. Correct? So why systems move? System का move होते? प्रश्न समजला का? त्याच्या प्रॉपर्टी मध्ये चेंज झाल्यामुळं. करेक्ट. त्याच्या प्रॉपर्टी मध्ये ज्या वेळेला चेंज होतो त्यावेळेला ती एका स्टेट मधून दुसऱ्या स्टेट मध्ये जाते. प्रॉपर्टीज मध्ये चेंज का होतो? एनर्जी ऍड और रिमूव्ह केल्यामुळं. एनर्जी ऍड किंवा रिमूव्ह केल्यामुळे किंवा तिथं अनबॅलन्स कंडिशन क्रिएट झाल्यामुळे. ओके, त्या ठिकाणी अनबॅलन्स्ड कंडिशन क्रिएट झाली की पोटेन्शियल डिफरन्स मुळे एनर्जी ट्रान्सफर होते आणि त्याच्यामुळे सिस्टम एका स्टेट मधून दुसऱ्या स्टेट मध्ये जाते. आणि सिस्टम ही नेहमी स्वतःला, आता इथं गेल्यानंतर परत एकदा या सिस्टमने काय केलं, इक्विलिब्रियम मध्ये गेले. म्हणजे तिथे गेल्यानंतर एक प्रेशर होल्ड केलं, एक व्हॉल्यूम होल्ड केलं. ओके, म्हणजे सिस्टम नेहमी काय करत असते, सिस्टम काय करत असते, स्वतःला इक्विलिब्रियम कंडिशन मध्ये ठेवण्याचा प्रयत्न करत असते. ओके, मग ती एका इक्विलिब्रियम स्टेट मधून दुसऱ्या इक्विलिब्रियम स्टेट मध्ये, दुसऱ्या इक्विलिब्रियम स्टेट मधून तिसऱ्या इक्विलिब्रियम स्टेट मध्ये जाते ज्या वेळेला त्याच्यामध्ये एनर्जी इंटरॅक्शन होईल. ओके, मग ज्या वेळेला सिस्टम एका स्टेट मधून दुसऱ्या स्टेट मध्ये जाते त्यावेळेला त्याला आपण म्हणतो एक प्रोसेस झाली. समजली प्रोसेस म्हणजे काय? Yes, sir. कोण सांगेल? Yes, sir. What is mean by process? एका स्टेट मधून दुसऱ्या स्टेट मध्ये म्हणजे त्याच्या प्रॉपर्टी मध्ये चेंज. ओके, ज्या वेळेला सिस्टम एका स्टेट मधून दुसऱ्या स्टेट मध्ये जाते त्यावेळेला आपण म्हणतो तिथं एक प्रोसेस झाली. एवढं सिंपल लक्षात ठेवा. नाव इन दिस डायग्राम, suppose this one is the first diagram. How many states are there? 2. Two states are there. And how many processes happen? 1. One processes happen. Now in this diagram, how many states are there? 3. 3. Three states are there, correct? And how many processes? 2. 2. Two processes happen. Now see, after some time the system again reaches to this state, so we can call it as thermodynamic cycle. We can call it as cycle. So what changes are there? काय चेंजेस झाले? तर ज्या वेळेला इनिशियल स्टेट आणि फायनल स्टेट या दोन्ही कशा असतात? सेम. सेम असतात. त्यावेळेला आपण म्हणतो त्या ठिकाणी सायकल. एक सायकल कंप्लीट झाली. ओके, इथपर्यंत समजलं तुम्हाला? आतापर्यंत मी 3 गोष्टी शिकवल्या. एक म्हणजे स्टेट, दुसरं म्हणजे प्रोसेस आणि तिसरं म्हणजे सायकल. सायकल तुम्हाला झाले त्याच्या अगोदर? येस सर. कोणती सायकल झालेली आहे? कोणती झालेली आहे? नाही सर, नव्हतं आम्हाला 12वीत. नव्हतं. हो का, ठीक आहे, काय अडचण नाही. फक्त सायकल म्हणजे काय आहे एवढं लक्षात ठेवा. Now see here, if suppose system changes
from state 1 to 2. This is one process, but it is not like that. It should follow this way. Okay, एक प्रोसेस होण्यासाठी सिस्टम एका स्टेट मधून दुसऱ्या स्टेट मध्ये जाते आणि ती जाण्यासाठी ती जो काही मार्ग निवडते, ज्या मार्गाने जाते त्याला काय म्हणतो, पाथ म्हणतो. पाथ फॉलोड बाय सिस्टम. फॉर एक्झाम्पल, if suppose here we have Pandharpur, if suppose this one is the Pandharpur, here we have Mohol, and here we have Solapur. हे माहित आहे ना गाव तुम्हाला? Yes, sir. This one is the Mohol, and again here we have another way. Suppose this is Mangalveda. Okay, and असा मधून एक रस्ता आहे काय सोलापूरला? येस सर. आता मध्ये कुठलं गाव आहे तर मला माहित नाही, पण मी एक डायरेक्ट काढतो. सो दीज आर द वेज फ्रॉम पंढरपूर टू मोहोळ, मोहोळ टू सोलापूर, फ्रॉम पंढरपूर टू मंगळवेढा, and मंगळवेढा टू सोलापूर. Okay, if suppose this is the state of system, first state. Okay, and system changes its state from state 1 to state 2. State 1 to state 2. So system can move. म्हणजे या ठिकाणी असणारी जी बस आहे किंवा जी सिस्टम आहे, बसचं एक्झाम्पल घेणार होतो पण राहू द्या आता. ही सिस्टम आहे, ही अशी पण जाऊ शकते, मोहोळला जाऊन परत सोलापूरला. करेक्ट? Yes, sir. तसंच ती मंगळवेढ्याला जाऊन परत अशी पण सोलापूरला जाऊ शकते. मग जर ही अशी मंगळवेढ्याला जाऊन अशी जर सोलापूरला गेली तर या वेला, या पाथला आपण म्हणतो पाथ फॉलोड बाय सिस्टम. Okay, path followed by system. Here what they given, the series of states through which a system passes during a process. The series of a state through which a system passes during the process. मग आता मला एक क्वेश्चन, पाथ म्हणजे समजलं तुम्हाला? Yes, sir. पाथ म्हणजे ज्या वेने, ज्या मार्गाने सिस्टम एका स्टेट मधून दुसऱ्या स्टेट मध्ये जाते त्याला आपण पाथ म्हणतो. मग प्रोसेस मध्ये आणि पाथ मध्ये काय फरक आहे? का प्रोसेस आणि पाथ दोन्ही एकच आहेत? फरक आहे का नाही पाथ मध्ये आणि प्रोसेस मध्ये? आहे का? येस सर. आहे सर. काय फरक वाटतोय तुम्हाला? प्रोसेस मध्ये दोन्ही फायनल आणि इनिशियल स्टेटचा विचार केला जातो, आणि पाथ मध्ये मध्ये असं डिफरंट मध्ये येते, सगळे स्टेट मिळून पाथ होतं. सगळे स्टेट मिळून पाथ होतात. ठीक आहे, म्हणजे आपण असं म्हणू शकतो का की सपोज आता हे एक्झाम्पल आहे, तर ही स्टेट इथून जी चेंज झाली त्याच्याऐवजी अशी पण होऊ शकत होती, अशी पण होऊ शकते, बरोबर आहे? स्टेट तर दोन्हीच्या सेमच आहेत. ही पण प्रोसेस झाली, ही पण एक प्रोसेस आहे आणि ही पण एक प्रोसेस आहे. ठीक आहे, म्हणजे ज्या वेनं सिस्टम, ज्या वेनं प्रोसेस म्हणजे एका स्टेट मधून दुसऱ्या स्टेट मध्ये गेली की प्रोसेस झाली, ती कशीही जाऊ द्या, कुठूनही जाऊ द्या. ठीक आहे, पण पाथ म्हणजे एका स्टेट मधून दुसऱ्या स्टेट मध्ये जाताना ती कोणत्या डिरेक्शनने कशी जाते त्याला आपण त्या सिस्टमने फॉलो केलेला पाथ असं म्हणतो. समजलं इथपर्यंत? येस सर. पहिली सांगितली स्टेट, नंतर सांगितलं प्रोसेस, नंतर सांगितली सायकल आणि त्याच्यानंतर प्रोसेसेस. ओके, या प्रोसेसेस ज्या आहेत त्याच्यामध्ये एनर्जी ऍडिशन किंवा सबस्ट्रॅक्शन होत असतात. ओके,
Now we will see equilibrium conditions. Now state of equilibrium. So equilibrium, what is mean by equilibrium? I think this point is there in your 12th. The other division students tell me that. हे होतं तुमच्या बहुतेक 12वीच्या बुक मध्ये. काय आहे इक्विलिब्रियम म्हणजे, किंवा थर्मोडायनामिक इक्विलिब्रियम बरं म्हणा सध्या तात्पुरतं. ड्रायव्हिंग फोर्स इज इक्वल्स टू अपोजिंग फोर्स असेल तर. Driving force is equal to opposing force. Okay. State in which opposing force. State in which opposing force. Equilibrium से. Opposing force equilibrium मध्ये आहे. Okay. So what they given here? A state of a balance in an equilibrium state. There are no unbalanced potentials. म्हणजे त्याच्यामध्ये कोणतंही unbalanced potentials नाहीत. पोटेन्शियल्स म्हणजे सिस्टम आणि सराउंडिंग मध्ये, किंवा सराउंडिंग मध्ये, सराउंडिंग इटसेल्फ मध्ये, सिस्टम इटसेल्फ मध्ये कोणत्याही प्रकारचे व्हेरिएशन्स नाही. ओके. आता जर एक्झाम्पलच घ्यायचं झालं तर if we take example for the thermal equilibrium, so what thermal equilibrium says? Thermal equilibrium says if the temperature is the same throughout the entire system, at that time we can call such a system is in thermal equilibrium. Okay. And now suppose here we have at first we have temperature 20 degree, 20 degree. Then here 20 degree, here it is again 20 degree. So whether we can say this system is in thermal equilibrium? Hello? आपण म्हणू शकतो का की ही सिस्टम थर्मली इक्विलिब्रियम मध्ये आहे, सगळीकडे त्याचं टेम्परेचर 20 डिग्री सेल्सिअस आहे. यस सर. Yes sir. म्हणू शकतोय. ओके, म्हणू शकतोय. आता मी याच्यामध्ये एनर्जी ऍड करतो. इफ आय ऍड एनर्जी हिअर, बॉटम कडून म्हणजे एनर्जी म्हणजे असं सपोज इथं हीटच्या फॉर्म मध्ये टेम्परेचर इन्क्रीज करतो बॉटमला. ओके. मग थोड्या वेळाने काय झालं, मी ह्या थोडंसं इथं बॉटमला हीट केलं आणि त्याच्यानंतर हे रिमूव्ह केलं. मग त्याच्यामुळे झाला इफेक्ट काय, इथं जे हे 20 आहे तिथलं टेम्परेचर इन्क्रीज झालं, तिथलं टेम्परेचर इन्क्रीज झालं आणि ते टेम्परेचर 40 झालं. आता ही सिस्टम इक्विलिब्रियम मध्ये आहे का? No sir. नो. मग आता याच्या पुढे काय होईल? What will happen? काय होईल? ते 40 Molecule temperature transfer होईल. Equilibrium attain हे जे करण्यासाठी. टेम्परेचर आहे, हे टेम्परेचर इकडं सगळीकडे काय होईल? ट्रान्सफर होईल. आणि शेवटी सपोज सगळीकडे ह्यातलं थोडं डिवाइड झालं तर काय होईल, सगळीकडचं टेम्परेचर थोडं थोडं वाढेल आणि सपोज सगळीकडं 23 डिग्री 23 डिग्री 23 डिग्री होईल सगळीकडे. म्हणजे याचा अर्थ काय, म्हणजे इथं आपण कुठली एनर्जी ऍड वगैरे केले का डिवाइड करण्यासाठी कुठले यंत्र बसवलंय का इथं की सगळीकडे समान डिवाइड झाली पाहिजे? नाही ना. No sir. नो. मग याला काय म्हणू शकतो आपण? मग याच्यावरून आपल्याला काय कळतं? सिस्टम नॅचरलीच इक्विलिब्रियम मध्ये येते. हा, इक्विलिब्रियम मध्ये नॅचरली येते किंवा येण्याचा ज्या वेळेला सिस्टम अनबॅलन्स होते त्यावेळेला सिस्टम ट्रायज टू कम इन इक्विलिब्रियम. करेक्ट.
Yes or no? Yes, Yes. sir. When I add, if this is the in equilibrium condition thermally, okay, so it happens due to internal force in that system. We have not added anything. ओके, थर्मल इक्विलिब्रियम म्हणजे सोपी कन्सेप्ट आहे, त्यात काय अडचण नाही. पण मला हे सांगायचं होतं की सिस्टम ही अशी गोष्ट आहे जी स्वतःला नेहमी इक्विलिब्रियम मध्ये ठेवण्याचा प्रयत्न करते. ओके, ज्या वेळेला थ्रू आउट टेम्परेचर हे सेम असतं त्यावेळेला आपण त्याला म्हणतो थर्मल इक्विलिब्रियम स्टेट. ओके, और द सिस्टम इज इन थर्मल इक्विलिब्रियम. आता पुढची आहे मेकॅनिकल. याच्यासारखीच मेकॅनिकल स्टेट आहे. इफ देर इज नो चेंज इन प्रेशर at any point of the system with the time. If there is no change in pressure at any point of a system with time, म्हणजे टाइम नुसार जर प्रेशर मध्ये चेंज होत नसेल तर त्याला काय म्हणतो आपण मेकॅनिकल इक्विलिब्रियम. याच्यामध्ये सुद्धा सिस्टम स्वतःला इक्विलिब्रियम कंडिशन मध्ये ठेवण्याचा प्रयत्न करते. Get it? So when forces inside the systems are same, there is no unbalanced force inside. Okay, at that time we can say the system is in mechanical equilibrium. समझते? Yes, sir. Yes, sir. Okay. Now next one is the phase equilibrium. Phase, it means phase, we have seen that homogeneous system, heterogeneous system. Or I give an example. Suppose this is the glass. Can you observe this color? Oh, change. If I fill this glass with some amount of water, so whether this glass or that water is in phase equilibrium. Phase equilibrium मध्ये आहे का ते? Yes, sir. Phase equilibrium मध्ये आहे, because we can observe only one phase there. So what is phase equilibrium? If a system involves two phases and when the mass of each phase reaches an equilibrium level and stay there, at that time we can say system is in equilibrium. If we consider this as a system, now what I will do, I will put some kerosene here. याच्यामध्ये मी काय टाकतो, रॉकेल होतो. रॉकेल ओतल्यानंतर काय होईल पुढं, काय होईल? वॉटरचे लेयर्स वेगळे आणि केरोसिनचे लेयर्स तेच वेगळे तयार होतील. पण माझा प्रश्न असा आहे की मी ज्यावेळेला केरोसिन त्याच्यामध्ये ओततोय वॉटरमध्ये, त्यावेळेला ते ओतल्या तयार होईल काय? का असं होईल की हे जे केरोसिन्स आहेत, आता सपोज मी रेड कलरचा यूज करू केरोसिनसाठी, हे ओतलं मी याच्यामध्ये की पहिल्या सुरुवातीला केरोसिन आणि हे दोन्ही मिक्स होतील, बरोबर आहे? आणि थोड्या वेळानंतर हे जे केरोसिन आहे पाण्यामध्ये त्याच्यामध्ये मिक्स होत नसल्यामुळं त्याचा एक वर लेयर तयार होईल. असंच होईल ना, बरोबर आहे का? का ओतल्या पहिल्यापासून ते ह्याच्या पाण्याच्या आतमध्ये जाणारच नाही केरोसिन? काय वाटतं तुम्हाला? जाईल का जाणार नाही? जाईल वाटतं सर. मला अटेंडन्स मध्ये तर जवळजवळ 52 मुलं दिसत. काय करतात एवढं? बोलत नाही मुलं बरं का डिव्हिजन मध्ये. काय होईल तुम्हाला वाटतं? ते मिक्स होईल ना पहिल्यांदा ओतल्या याच्यामध्ये जाईल आणि परत थोड्या वेळानंतर हे केरोसिन जे आहे ते सेपरेट दिसेल इथं आणि हे इथं पाणी वेगळं दिसेल. दिस इज कॉल्ड ॲज द फेज इक्विलिब्रियम.
So system always try to be in phase equilibrium also. If they are not getting mixed together, if these are two different solvent, different solutions, then they are different from each other. They show different phases. Okay. Yes, sir. The next one is the chemical equilibrium. केमिकल इक्विलिब्रियम म्हणजे काय आहे, तर ज्या वेळेला केमिकल कंपोजिशन चेंज होत नाही सिस्टमचं, केमिकल कंपोजिशन सिस्टमचं चेंज होत नाही, त्या वेळेला आपण म्हणतो ती सिस्टम केमिकली इक्विलिब्रियम मध्ये आहे. म्हणजे आपण त्याच्या अगोदर बघत इक्वेशन्स आहेत बघा केमिस्ट्रीचे, आपण बॅलन्स करतो, होते आपल्याला 12वी मध्ये. येस सर. इट इज व्हेरी डिफिकल्ट टू बॅलन्स. खूप बॅलन्स करायचं अवघड असते, मला तर जमलं नाही कधी, पण मे बी तुम्ही हुशार असू शकाल केमिस्ट्रीमध्ये. 10th ला होतं सर ते. 10th ला होतं का? नाही 12th ला बॅलन्सिंग होतं सर. 11th ला होतं सर. हा. 10th ला पण होतं बॅलन्सिंग इक्वेशन. होय का? आम्हाला नसेल मग. हा असे होतं बहुतेक, विज्ञान मध्ये असेल ते 10वी ला, पण 11वी 12वी मध्ये स्पेशल सब्जेक्ट होता केमिस्ट्री. ओके. त्यात फॉस्फरस वगैरे बरंच काय काय असायचं ते. तर ज्या वेळेला ही केमिकल रिएक्शन तिथं कोणत्याही प्रकारे होत नाही, बॅलन्सिंग करायची असते म्हणजे काय करत असतो आपण? कोण सांगेल जे एक्सपर्ट आहेत केमिस्ट्रीतले? जेवढे प्रोडक्ट प्रोडक्ट तेवढे रिएक्टंट केलेले असतात तेवढे रिएक्टंट मध्ये करत असतात. हा, मग ते बॅलन्स करायचं थांबतं कधी? जेव्हा दोन्ही इक्वल दोन्ही होतील साइड इक्वल होतील. जेव्हा दोन्ही साइड म्हणजे रिएक्टंट आणि प्रोडक्ट दोन्ही साइड, बरोबर ना? रिएक्टंटच ना? येस सर. हा सर. रिएक्टंट आणि प्रोडक्ट दोन्ही Yes, बाजू sir. ज्या वेळेला इक्वल होतील त्यावेळेला त्याच्यामध्ये कोणत्याही प्रकारचा चेंजेस होणार नाही, त्यावेळेला अशा प्रकारच्या सिस्टमला आपण काय म्हणतो? ही सिस्टम कशी आहे? केमिकली इक्विलिब्रियम स्टेट मध्ये आहे. ओके. इफ द केमिकल कंपोजिशन ऑफ अ सिस्टम डज नॉट चेंज विथ टाइम, म्हणजे टाइम नुसार ते परत चेंज व्हायला नाही पाहिजे. ओके. जर चेंज झालं तर ते काय झालं? इक्विलिब्रियम मधून बाहेर पडलं. ओके. जर त्याच्या केमिकल कंपोजिशन मध्ये चेंज होत नसेल तर त्याला आपण काय म्हणतो? ती सिस्टम केमिकली इक्विलिब्रियम मध्ये आहे. समजलं? इज एनीवन हॅव्हिंग एनी डाऊट? नो. आय थिंक तुम्ही ISC चे पेपर जे सबमिट केलेले आहेत त्याच्यामध्ये कोणतरी असं आहे ज्यांनी एकच पेज सबमिट केले. एकच मिनिट बघतो जरा, बरं झालं लक्षात आलं माझ्या. रोल नंबर 34 कोण आहे? रोल Yes. नंबर 34. येस सर. तुम्ही हे सबमिट केलं नाही का पेपर? हा सर, मी सकाळी केला, मला बसवराज सरांनी फोन केलता. मी केलाय परत. बस स्वराज सरांनी फोन त्यावेळेस केला नव्हता का तुम्ही? आता मग कुठं सबमिट केला तुम्ही? दोन्ही सरांच्या व्हॉट्सअपवर पण टाकलाय आणि लिंकवर पण सेंड केलाय. लिंक वर पण टाकलाय काय? ठीक आहे. मग तुमचं चेक केलं नाही, मी ते मार्क करून ठेवलं होतं. त्याच्यानंतर रोल नंबर 53 आहे का? अविनाश 53 अविनाश नाईक नवरेत वाटते, हे माझ्या बॅच मधले असल्यामुळे मला माहित आहे. तर त्यांनी एकच पेज सबमिट केलेला आहे. बाकी मग रोल नंबर 12 अब्सेंट. रोल नंबर 12 चा पण क्वेश्चन पेपर नाही, आन्सर पेपर, सॉरी. ठीक आहे, बाकी ज्यांची काही अडचण नाही. रोल नंबर 18
समर्थ चव्हाण. येस सर. ठीक आहे, पेपर तुम्ही सगळा पाठवलाय ना? हा सर. ठीक आहे, ओके. तर पाठवताना शक्यतो सर्वांनी काळजी घ्या की आपण PDF जे बनवतो ते व्यवस्थित सगळे जात आहेत का, ते व्यवस्थित क्रिएट केले जात आहेत का, कारण ते बघूनच आम्ही तुम्हाला मार्क देतोय. ओके, परत असं होऊ नये की तुम्ही अजून एक आहे बघा, रोल नंबर 4. क्विज रोल नंबर 4. येस हा, प्राजक्ता, तुम्ही पण सबमिट केलं नाही काय? कारण सर बऱ्यापैकी आजारी होते तेव्हा. पण तुमचे मार्क खूप कमी आहेत इथं, म्हणून म्हटलं नाही. कारण सगळ्यांना जवळजवळ ह्याचे मार्क MCQ तर आहेत, सगळ्यांना मिळालेलेच आहेत. फक्त सगळ्यांचे डिस्क्रिप्टिव्ह मध्ये 1-2 मार्क गेलेले आहेत. ठीक आहे, ज्यांचं डिस्क्रिप्टिव्ह चांगलं लिहिलेलं त्यांना भरपूर मिळाले. MCQ मध्ये तुम्हाला बऱ्यापैकी आउट ऑफ आउट पडतात, पण डिस्क्रिप्टिव्ह मध्ये तसं होऊ शकत नाही. इट्स डिपेंड ऑन हाऊ यू ड्रॉन डायग्राम, हाऊ यू एक्सप्लेन दॅट ऑल दिस थिंग्स. ओके, मोस्टली डायग्राम. सर मार्क्स टाकले टीचिंग डायरी मध्ये? नाही, अजून टाकले नाहीत. टाकायचे ते बसवर दोन्ही एकत्र करावे लागतात ना मार्क तुमचे. ओके. सेपरेट माझे मी टाकत नाही, टाकू शकत नाही. ओके, तर सगळ्यांनी काळजी घ्या. डिस्क्रिप्टिव्ह मध्ये डायग्राम्स काढताना व्यवस्थित काढा. बऱ्याच जणांनी फ्री हँड काढलेले आहेत सगळे डायग्राम, त्याच्यामुळे ते व्यवस्थित दिसत नाहीत, मग त्याचे मार्क त्याच्यासाठी कट होणार. ओके, तर जास्त कॅज्युअल घेऊ नका. ऑलरेडी कॅज्युअल तुमचं लर्निंग चालू आहे सगळं. ठीक आहे, तर तुम्ही थोडंसं लक्ष द्या. ओके, ठीक आहे, समजलं सगळ्यांना? स्टेट, प्रोसेस, सायकल, पाथ, त्याच्यानंतर इक्विलिब्रियम. इक्विलिब्रियम मध्ये थर्मल इक्विलिब्रियम, मेकॅनिकल इक्विलिब्रियम, फेज इक्विलिब्रियम आणि केमिकल इक्विलिब्रियम. ओके, so this is the diagram where we have some processes. So processes may be of different types. So here we have some types. Which are those? Isothermal process. जे मी तुम्हाला पाथ प्रोसेस शिकवलं होतं आता तेच इथं आहे, हे काही वेगळं नाही. ओके, ही फायनल स्टेट, ही इनिशियल स्टेट आणि ही प्रोसेस पाथ फॉलो केलाय सिस्टम. देन प्रोसेस. There are 3 types of process mainly. Which are those? Isothermal process, isobaric process and isochoric process. Okay, now who will tell me isothermal process? The Temperature constant. temperature of system remains constant throughout the process. Okay, when system changes from state 1 to state 2, at that time, if the temperature remains constant, at that time we can say this process is isothermal process. ओके, हे असं नॅचरली होत नाही, त्याच्यासाठी या इंटेन्शनली अशा प्रकारच्या प्रोसेस घडवून आणाव्या लागतात. ओके, नेक्स्ट आयसोबारिक प्रोसेस. Pressure constant. Pressure remains constant. When system changes from state 1 to 2, at that time, if the pressure of a system remains constant, then we can call such a process is isobaric process. Okay, and the last process is isochoric process. Volume remains constant. Volume remains constant. So when there is a system changes from state 1 to state 2, at that time, if the volume remains constant, there may change in the other properties, that is pressure, density, temperature,
All properties can change, but if the volume remains constant at that time, we can say this process is isochoric process. Is anyone having any doubt up to that? No, sir. Okay. So today we will stop here. Okay. सर फोर्थ चॅप्टरची पीपीटी अपलोड करा की टीचिंग डायरी मध्ये. फोर्थ नाही थर्मोडायनामिक्स. ठीक आहे करतो आता. नोट्स पण करतो, पीपीटी पण करतो आणि एमसीक्यू पण करतो, म्हणजे तुम्हाला सगळंच करायचं. सर हा यस. ते आम्ही पीपीटी लिहायच्या का नोट्स लिहायच्या, म्हणजे नोट्स मध्ये जरा जास्त डिस्क्रिप्टिव्ह आहे, मग पीपीटी लिहावं का नोट्स? कशामध्ये? नोटबुक मध्ये. नोटबुक मध्ये. नोटबुक मध्ये तुम्ही नोट्स मधलं लिहायला हवं. पीपीटी हे बघा, पीपीटी ह्या जो आहे हे आपल्या फक्त डायरेक्शन साठी असतं, शिकवण्यासाठी, प्रेझेंटेशन देण्यासाठी. बरोबर आहे, कॉन्फरन्स मध्ये जायचं आहे, प्रेझेंटेशन द्यायचं आहे, तर त्यावेळेला इमेज वगैरे आपण असं दाखवू शकत नाही ना, म्हणजे इमेज दाखवायची आणि ते एक्सप्लेन करायच्या, त्याच्यासाठी पीपीटीज आहे. ओके. पीपीटी ह्या जे काय तुम्ही स्टडी केलेला आहे तो शॉर्ट मध्ये त्याच्यावरती लिहिलेला असतो, त्याच्यामुळे तुम्ही जर बघितलं तर प्रत्येक वेळेला मी याच्यावरचा पॉइंट बघतो आणि ते काय तुम्हाला वाचून दाखवत नाही, त्याच्यानुसार मी एक्सप्लेन करतो बाकीचं, त्याला जे काय असतील ते एक्झाम्पल देतो. पण नोट्स मध्ये तसं नाही. नोट्स मध्ये डिस्क्रिप्टिव्ह आहे, जो तुम्हाला स्टडी करायचा आहे ऍक्च्युली. ओके. येस सर. आणि तुम्ही ज्या वेळेला पुढे जाल त्यावेळेला त्या नोट्स मध्ये तुम्ही जे वाचणार आहे त्या नोट्स वरून तुम्ही पीपीटी तयार करता शॉर्ट, आणि त्या परत एक्सप्लेन करता. पीपीटी हा आपल्याला रेफरन्स साठी घेत असतो. गेट इट? सो यू हॅव टू रेफर नोट्स. इट्स माय सजेशन. ऍक्च्युली तुमच्यासाठी खूप सोपं आहे, नाहीतर तुम्हाला जर रेफरन्स बुक मधून शोधायचं, त्याच्या नोट्स तयार करायच्या आणि परत अभ्यास करायचा म्हटलं तर त्याच्यासाठी खूप जास्त वेळ गेला असता. त्याच्यापेक्षा तुम्हाला सगळ्या नोट्स रेडीमेड मिळत आहेत, आणि त्याच्यामध्ये पण आपण परत शॉर्ट करत चाललेलो आहे. याचा अर्थ आपण नॉलेज कमी कमी अक्वायर करायला चालू करत आहोत. ठीक आहे. असं काही बंधन नाही की आपल्याला एवढा पॉइंट दिलेला आहे म्हणजे त्याच्या अवतीभोवती जे काय आहे ते आपण शिकायचं नाही, असं काय नाही. शिकलं तरी काय अडचण येत नाही. ठीक आहे. येस सर. ओके. सो थँक्यू ऑल ऑफ यू. आय विल टेक अटेंडन्स. सगळ्यांनी फक्त रोल नंबर व्यवस्थित पुट केलाय का बघा. कोणात राहिला असेल तर रोल नंबर टाका, रिनेम करून लगेच. रोल नंबर 1, 2 is absent. 8, 9, 10, 11, 13, 14, 15 absent. 17, 18, 22, 23, 24, 25, 26. 7. Okay, I will call absent roll numbers. Roll numbers 2, 12, 15, 22, 26, 27, 31, 37, 53, 56. These are the absent roll numbers. याच्यापैकी कोण प्रेझेंट आहे का? Okay. So with this, we will stop here. Remaining, we will see in the next lecture. Thank you all of you.